हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण तुमचे सेकंड युनिट मधली तिसरी पोएम ज्याचं नाव आहे द ट्विन्स. तर या पोएमचे मार्जिन क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या भागाला. आता यामध्ये लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला बरेचसे क्वेश्चन देण्यात आलेले आहेत. मग त्यापैकी फर्स्ट क्वेश्चन आहे, इन व्हॉट ॲस्पेक्ट्स वेअर द ब्रदर्स अलाइक. तर अलाइक म्हणजे काय, तर सारखे. तर कोणत्या ॲस्पेक्ट्स वरती जे काही दोन भाऊ होते, तर हे दोन्ही भाऊ कसे होते, सारखे होते. तर आपण कविता व्यवस्थितपणे समजून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्या लक्षात आलेलंच असेल की जे काही कवी होते, कवी आणि त्यांचे भाऊ हे दोघेही काय होते, तर दोघेही ट्विन्स होते. ट्विन्स म्हणजे ते काय असतील, तर जवळपास म्हणजे त्यांचं जे काही बॉडी स्ट्रक्चर असेल किंवा मग त्यांचं जे काही अपीअरन्स असेल ते सेम असेल, राईट. तर यामध्ये लक्षात घ्या, याचं उत्तर काय येतं मग या ठिकाणी. तर फर्स्ट आहे, इन व्हॉट ॲस्पेक्ट्स वेअर द ब्रदर अलाइक. आन्सर, the brothers were alike in their physical appearance like faces and इथे या ठिकाणी and आहे, ओके. फेस अँड, वन मिनिट, आय विल करेक्ट इट. ओके, फेस अँड लिम ॲज वेल ॲज फॉर्म अँड फीचर. तर ते एकमेकांचे फॉर्म फीचर असतील, फेस असतील, याच्यामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये आपल्याला सारखेपणा दिसून येतो. त्यानंतर नेक्स्ट काय आहे, नेक्स्ट आहे व्हॉट नेम डिड स्पीकर गॉड. स्पीकरला कोणतं नेम मिळालं, दॅट इज द स्पीकर वॉज क्रिस्टन्ड हेनरी, विच वॉज supposed to be a name of his brother, while his brother John got the name meant for him. त्यानंतर नेक्स्ट आहे, नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज हाऊ डिड द स्पीकर सफर ॲट स्कूल. तर लेखक आपले जे काही कवी आहेत, तर त्या कवीला शाळेमध्ये काय काय त्रास झाला किंवा कोणत्या कोणत्या गोष्टीतून त्यांना जावं लागलं. उत्तर लक्षात घ्या, व्हेन इन द स्कूल स्पीकर्स ब्रदर जॉन ब्रोक द डिसिप्लिन, द पनिशमेंट वॉज गिवन टू द पोएट. त्यानंतर नेक्स्ट आहे, व्हॉट इज इम्पॉसिबल इन लास्ट टू लाईन्स. शेवटच्या दोन ओळीमधलं इम्पॉसिबल थिंग कोणती, दॅट इज सी. यार उत्तर काय आहे, द पोएट शोज द रिडिक्युलस सिच्युएशन. द पोएट मेन्शन्स दॅट अँड वेन आय डायड अँड नेबर्स केम अँड बरीड ब्रदर जॉन. दिस इज नॉट पॉसिबल. कारण जेव्हा कवींचा मृत्यू झाला त्यावेळेला त्यांनी जॉनला बरी केलं. सो हे थोडंसं म्हणजे आपल्याला विचार करण्यासाठी म्हणा किंवा समजून घेण्यासाठी थोडंसं वेगळं वाटतं, ऑकवर्ड सुद्धा वाटतं. तर हे दिस इज इम्पॉसिबल थिंग. कारण एखाद्या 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 लिव्हिंग पर्सनला सोडून आपण, एखाद्या डेड पर्सनला सोडून आपण लिव्हिंग पर्सनला बरी करतो का, नाही करत. सो दिस सिच्युएशन इज थोडीशी रिडिक्युलस सिच्युएशन आपल्याला या ठिकाणी ती वाटते. आणि अशा पद्धतीने आपला जो काही आजचा मार्जिन क्वेश्चन होता तो या ठिकाणी संपतो. आता यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील, काही क्वेश्चन असतील, यू कॅन आस्क ऑन अ ऑफिशियल नंबर, की जो की तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल, किंवा मग तुम्ही काय करू शकता, तर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कमेंट करू शकता. तर आता या या कवितेचे जे काही व्हिडिओज असतील त्याचं ॲप्रिशिएशन आहे, वर्कशॉप आहे, चिटचॅट आहे. तर हे सर्व व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही काय कराल, तर सुरुवातीला लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्या ठिकाणी ऑल करा. त्यानंतर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला 10th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. फक्त याच कवितेचे नव्हे, तर यापूर्वीचे जे काही पाठ होते, कविता होते त्यांचे, त्यानंतरच्या सर्व पाठांचे आणि कवितांचे व्हिडिओज तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. सो फ्रेंड्स, व्यवस्थितपणे अभ्यास करा, काळजी घ्या स्वतःची. बाय गाइस, टेक केअर. वी विल मीट अगेन इन द नेक्स्ट सेशन. सी यू अगेन.